Good evening, students. Good evening, students. ओके, कालच्या लेक्चरला आपण 3 चॅप्टरचे थेरी क्वेश्चन्स घेतले. 3 चॅप्टरचे थेरी क्वेश्चन्स घेतले आणि ते ऑडिओ बेसिसवर होते. तुम्ही ते ऐकले असतील वारंवार. ऐका प्लीज, ते लेक्चर ऐका. कालचं लेक्चर ऐकलं का? परत डोळे मिटायचे, कानामध्ये हेडफोन टाकायचा, हेडसेट टाकायचा कानामध्ये आणि मस्तपैकी ऐकायचं. ऐकलं का तुम्ही? त्यासाठी आपण ते लेक्चर डिझाईन केलं होतं. व्हेरी गुड आदित्य ढोरे, व्हेरी गुड. बघा, तुम्ही ते हेडफोन लावला आणि त्याचं स्पीड वाढवलं पटापटा, किंवा असा आवाज जरी आला तरी चालेल, आहे का नाही? पण तुम्हाला ते फार उपयोगी होईल. अक्षरशः तुम्हाला पेपरला ते आठवेल आपण काय काय बोलत होतो ते. ओके, चला. तर आज आपण सुरुवात करूया थर्मोडायनामिक्स. लेसन नंबर 4, सगळ्यांच्या जीवाभावाचा लेसन, 7 मार्काचा लेसन, ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे, ज्याच्यामध्ये 2-4 डेरिव्हेशन सोडले तर काहीच नाही आहे. अतिशय इझी लेसन आहे थर्मोडायनामिक्स, बरोबर. द समथिंग इज कॉल्ड ॲज हीट. अकॉर्डिंग टू मॉडर्न थेरी, हीट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. याच्यामध्ये सगळ्यात पहिली डेफिनेशन आहे. ओ नो, व्हॉट हॅपन्ड? याच्यामध्ये पहिल्यांदा डेफिनेशन आहे थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स इज द ब्रांच ऑफ फिजिक्स दॅट डील्स विथ द कॉन्सेप्ट्स ऑफ हीट अँड टेम्परेचर अँड देअर इंटर्न कन्व्हर्जन ऑफ हीट इनटू अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी. थर्मोडायनामिक्स ही ब्रांच आहे कोणाची? फिजिक्सची. थर्मोडायनामिक्स इज द ब्रांच ऑफ फिजिक्स that deals with the concepts of heat and temperature. याच्यामध्ये heat and temperature असतं, and the interconversion of heat into various forms of energy. So thermodynamics is the branch of physics which deals with the concept of heat and temperature, and the interconversion of heat into various forms of energy. पहिली डेफिनेशन पेज नंबर 75 वरची झालेली आहे. पेज नंबर 75 काढलं का सगळ्यांनी? आता पेज नंबर 76 वरती या. पेज नंबर 76 वरती या. थर्मल इक्विलिब्रियम. येस, व्हेरी गुड. थर्मल इक्विलिब्रियम. त्याच्यापूर्वी आपल्याला त्याच्यामध्ये हीटची डेफिनेशन लिहायची. हीट इज समथिंग दॅट इज ट्रान्सफर्ड फ्रॉम अ सबस्टन्स ॲट हायर टेम्परेचर टू दॅट ऑफ अ लोअर टेम्परेचर. तुम्हाला जर प्रश्न विचारला डिफाईन हीट, क्वेश्चन विचारला डिफाईन हीट, हीट इज अ समथिंग. हीट ही एक अशी काहीतरी गोष्ट आहे. हीट इज अ समथिंग दॅट इज ट्रान्सफर्ड फ्रॉम अ सबस्टन्स ॲट हायर टेम्परेचर टू अ सबस्टन्स ॲट लोअर टेम्परेचर. सो हीट इज समथिंग that is transferred from a substance at higher temperature to a substance at lower temperature. Okay, मग थर्मल इक्विलिब्रियम मध्ये काय असतं? A system is said to be in thermal equilibrium if the temperature of the system remains constant throughout the thermodynamic process. That is called as thermal equilibrium. Thermal equilibrium defines temperature. Zeroth law of thermodynamics defines temperature. Okay. बघा,
व्हॉट इज हीट, डिफाईन हीट. हीटची डेफिनेशन झाली, 2 वेळा आपण हीटची डेफिनेशन लिहिली. हीट म्हणजे असं काहीतरी आहे की ज्याच्यामुळं काय होतं, एनर्जी ट्रान्सफर होते हायर लेवल टू लोअर लेवल. सो हीट इज समथिंग दॅट इज ट्रान्सफर्ड फ्रॉम ए सबस्टन्स ॲट हायर टेम्परेचर टू अ लोअर टेम्परेचर. तुम्हाला विचारलंय एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ थर्मल इक्विलिब्रियम. मग तुम्ही काय म्हणायचं, इफ the temperature of the system remains constant throughout the thermodynamic process, then that system is in thermodynamic equilibrium or thermal equilibrium, not thermodynamic, thermal equilibrium. Okay, thermal equilibrium, two systems in thermal contact with each other are in thermal equilibrium if they do not transfer heat between each other. मग thermal equilibrium मध्ये आपण अजून एक लिहू शकतो, remember this, two systems in thermal contact with each other are in thermal equilibrium if they do not transfer heat between each other. Next is zeroth law. zeroth law ला डायग्राम काढायची आहे. zeroth law ला डायग्राम काढायची आहे. If two systems are each in thermal equilibrium with a third system, if two systems are each in thermal equilibrium with the third system, if two systems are each शब्द फार महत्त्वाचा आहे. If two systems are each in thermal equilibrium with third system, they are also in thermal equilibrium with each other. They are also in thermal equilibrium with each other. Two systems are, दोन सिस्टीम आहेत म्हणजे R आला पाहिजे. Two systems are each in thermal equilibrium with third system. They are also in thermal equilibrium with each other. ओके, बघा काय सांगितलंय. ए इज अ थर्मोडायनामिक सिस्टीम, बी इज अ थर्मोडायनामिक सिस्टीम, सी इज अ थर्मोडायनामिक सिस्टीम. बरोबर. टू सिस्टीम्स आर ईच इन थर्मल इक्विलिब्रियम विथ थर्ड सिस्टीम. दे आर ऑल्सो इन थर्मल इक्विलिब्रियम विथ ईच अदर. ए आणि सी दाखवलेत. आता परत इथं ए आहे, या ठिकाणी बी आहे आणि या ठिकाणी सी आहे. ए इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ बी. मग याचा अर्थ काय होतो बघा, ए हा सी बरोबर आहे, ए हा बी बरोबर आहे. मग आता राहिला कोण, बी हा सी बरोबर. सो बी इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी. ओके, आपण सिंपल लँग्वेजमध्ये असं पण लिहू शकतो. ए डायग्राम विचारतात, ही डायग्राम काढायची आहे थर्मल याच्यामध्ये झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनामिक्समध्ये. ए इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी. ए इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी. ए इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी अँड बी सेपरेटली. देन बी अँड सी आर इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी. बी इज इन थर्मल इक्विलिब्रियम विथ सी. कळलं. बघा, इफ टू systems are each in thermal equilibrium with third system. Two systems कोण, B. B कोणा बरोबर आहे, A बरोबर. C कोणा बरोबर आहे, A बरोबर. टू सिस्टीम म्हणजे कोण, B आणि C बरोबर. Each म्हणजे B हा A सोबत आहे, इथे दाखवले बघा. B हा A सोबत आहे आणि A हा C सोबत आहे. Each two systems B आणि C are in thermal equilibrium with A separately. समजले सगळ्यांना. ओके, चला पुढं. हीट, इंटरनल एनर्जी अँड वर्क. इंटरनल एनर्जी तुम्हाला माहिती आहे की ऑल द पार्टिकल्स आर इन अ स्टेट ऑफ रँडम मोशन. ऑल द मॉलिक्युल्स आर इन अ स्टेट ऑफ रँडम मोशन. त्यांच्या रँडम डिसऑर्डर्ड मोशनमुळं जी एनर्जी असते ती एनर्जी कोणती असते, इंटरनल एनर्जी. पेज नंबर 77. Internal energy is defined as the energy associated with the random disordered motion of the molecules of a system. Internal energy is defined as the energy associated with random disordered motion of the molecules of a system. तुम्ही आपल्या भाषेत पण लिहू शकता. Internal energy is defined as the energy
ऑफ द मॉलिक्यूल बिकॉज ऑफ इट्स रॅन्डम मोशन. चालतं, कॉन्सेप्ट महत्त्वाचा आहे, बरोबर. पण ॲज इट इज लिहिता लिहिता बघा, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स मॉडरेशन झाल्यानंतर मग काही टेन्शन नाही राहणार. इंटरनल एनर्जी इज डिफाईन्ड ॲज द एनर्जी असोसिएटेड विथ द डिसऑर्डर्ड मोशन ऑफ द मॉलिक्युल्स ऑफ ए सिस्टीम. त्याला म्हणायचं इंटरनल एनर्जी, त्याला म्हणायचं इंटरनल एनर्जी. एक्झाम्पल 4.1 दिलं आहे, कॅल्क्युलेट द इंटरनल एनर्जी ऑफ अर्गॉन अँड ऑक्सिजन. तर अर्गॉन जे आहे, अर्गॉन ते मोनो ॲटॉमिक आहे. मोनो ॲटॉमिकला काय असते 3/2 kT आणि डाय ॲटॉमिकला काय असते 5/2 kT. ओके, मोनो ॲटॉमिकला असते 3/2 kT, डाय ॲटॉमिकला असते 5/2 kT. वाय जेव्हा तो मोनो असतो, मोनो, त्यावेळेस त्याला एक्स वाय झेड अशा 3 ॲक्सिसला मोमेंट असतात. मग एका ॲक्सिसला 1/2 kT असते, वाय ॲक्सिसला 1/2 kT असते, मग 3 ॲक्सिसला 3/2 kT झाले. पण जेव्हा डाय ॲटॉमिक असतात तेव्हा त्याच्यामध्ये 2 व्हायब्रेशनल मोड ॲड होतात, म्हणून ते 5/2 kT होतं. ओके, नेक्स्ट बघा, पेज नंबर 77 होती थर्मोडायनॅमिक सिस्टीम, थर्मोडायनॅमिक्स बाउंड्री. हे काय मी सांगणार नाही. चला पुढे पेज नंबर 78. पेज नंबर 78 मी तुम्हाला सांगितलं होतं काय, ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम आणि आयसोलेटेड सिस्टीम महत्त्वाचं आहे. ओके, कसं काढायचं, ही सिस्टीम आहे, कसं काढायचं, ही सिस्टीम आहे. पहिल्या याच्यामध्ये 2 ॲरो, एकामध्ये 1 ॲरो, याच्यामध्ये ॲरोच नाही. ही काय आहे ओपन सिस्टीम, ही काय आहे क्लोज सिस्टीम आणि ही काय आहे आयसोलेटेड सिस्टीम. याच्यामधनं मास पण बाहेर जातं आणि याच्यामधनं एनर्जी पण बाहेर जाते. याच्यामधनं फक्त काय बाहेर जाते, एनर्जी, बरोबर. ओके, याचं उदाहरण सांगितलं होतं टी, याचं सांगितलं टी विथ लीड, टी विथ लीड झाकण. आणि याचं काय सांगितलं होतं थर्मास फ्लास्क, थर्मास फ्लास्क. सिस्टीमची डेफिनेशन काय सांगितली होती, ए पोर्शन विच इज अंडर थर्मोडायनामिक कन्सिडरेशन, ए पार्ट which is under thermodynamic consideration is called as system, and outside the system is called as surrounding, and system and surrounding are separated by boundary. त्याला आपण म्हणतो सिस्टीम बाउंड्री. सिस्टीम प्लस सराउंडिंग गिव्स युनिवर्स. चला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. हीट, हां, एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ हीट. आता एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ हीट. बघा, ही कोण आहे सिस्टीम, ही सिस्टीम, ही कोण आहे सिस्टीम, परत ही कोण आहे सिस्टीम, आणि या सिस्टीमच्या बाहेर कोण आहे सराउंडिंग, ह्या सिस्टीमच्या बाहेर कोण आहे सराउंडिंग, बरोबर. आता सिस्टीमचं टेम्परेचरला काय म्हणायचं TS आणि सराउंडिंगला काय म्हणायचं इन्व्हिरॉन्मेंट, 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 इन्व्हिरॉन्मेंट. बघा, सिस्टीम इन्व्हॉर्मेंट, सिस्टीम इन्व्हॉर्मेंट. ओके, आता टेम्परेचर कोणाचं जास्त आहे सिस्टीमचं, सिस्टीमचं टेम्परेचर जास्त आहे म्हटल्यानंतर हीट बाहेर येणार, हीट बाहेर येणार, हीट बाहेर आली, हीट बाहेर आली म्हणजे काय आली निगेटिव्ह, म्हणजे Q इज लेस दॅन 0, Q इज लेस दॅन 0. आता इथे इथे कोण जास्त आहे सराउंडिंग, मग सराउंडिंगकडनं कुठं जाणार सिस्टीमकडं. हीट ऑलवेज फ्लोज फ्रॉम हाय टेम्परेचर टू लो टेम्परेचर, मग हायकडनं लोकडं गेलं, मग सिस्टीमची हीट वाढली, सो Q इज ग्रेटर दॅन 0. इथं पॉझिटिव्ह आहे, इथं निगेटिव्ह आहे, बरोबर. का तर सिस्टीममधनं बाहेर गेली. आपण लिहिताना एक्सप्लेनेशन सिस्टीमविषयीच लिहायचं. इथं काय आहे, इथं दोघं इक्वल आहेत, दोघं इक्वल आहेत, त्यामुळे Q इक्वल टू 0, नो हीट ट्रान्सफर. समजलं. बघा त्याच्यामध्ये तिसऱ्या डायग्राम 4.4C खाली म्हटलंय नो ट्रान्सफर ऑफ एनर्जी. त्याच्या खालचा पॅरेग्राफ महत्त्वाचा आहे. युझिंग दीज ऑब्झर्वेशन्स वी कॅन नाऊ डिफाईन हीट ॲज द एनर्जी दॅट इज ट्रान्सफर्ड बिटवीन द सिस्टीम अँड सराउंडिंग ड्यू टू टेम्परेचर डिफरन्स दॅट एक्झिस्ट बिटवीन these two. So heat is the energy. Heatची दुसरी डेफिनेशन, heat is the energy that is transferred between system and surrounding due to the temperature difference exist
बिटवीन दीज टू. ओके. चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ ए सिस्टीम ह्या क्वेश्चनशी काही घेणं देणं नाही. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सांगितला आहे मी. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स एकदम छान मस्त तुम्हाला सांगितला होता. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स बघूया तुम्हाला किती आठवते. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जर आला, स्टेट फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, तर काय लिहायचं? स्टेट फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जर आलं तर काय लिहायचं मला सांगा. किती जणांना आठवते बघूया आपण. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स जर लिहायला आला तर काय लिहायचं मला सांगा. येस, करेक्ट. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. येस, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. येस. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी लिहायचा आहे. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इज द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एनर्जी नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. Only one form of energy is converted into another form, but the total energy of the universe remains constant. ओके. म्हणजे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हणजेच आपण काय लिहिणार आहोत तर लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. आता एक छोटंसं डेरिवेशन आहे. येस तृप्ती, करेक्ट. क्यू इक्वल टू यू प्लस डब्ल्यू. Q equal to delta U plus delta W. Q equal to du plus dW. Delta Q equal to delta U plus delta W. कसे सिंबल वापरा, काहीही फरक पडत नाही. ओके. आता जर आपलं एक डेरिव्हेशन विचारलं, समजा आपल्याला विचारलं डेरिव्हेशन वर्क डन PdV दाखवा असं जर विचारलं तर बघा, लक्ष द्या. दिस इज पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट. ही आहे पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट आहे. ओके. बघा, याचं डिस्प्लेसमेंट झालं, पिस्टन मूव्ह झाला कितीने? dx ने. ओके. आता ही सिस्टीम आहे. या सिस्टीमच्या आतमध्ये गॅस आहे. मग हा गॅस काय करतो? प्रेशर एक्झर्ट करतो. मग याचा एरिया किती आहे? A. मग F इक्वल टू काय येणार? P इंटू A. कारण तुम्हाला माहिती आहे प्रेशर इक्वल टू फोर्स अपॉन एरिया.
एक मिनटं. प्रेशर इक्वल टू फोर्स अपॉन एरिया, बरोबर सांगितले. एक 3 मिनटं गेले तुमचे, सॉरी त्याबद्दल. बघा आपण काय म्हणायचं, कन्सिडर ए पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट. सिंपल भाषेत लिहायचं. कन्सिडर ए पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ॲज शोन इन फिगर. Piston cylinder arrangement is a thermodynamic system. Piston cylinder arrangement is a thermodynamic system which enclosed a gas. Let A equal to area of the piston. Let A equal to area of the piston. Let F be the force which is acting on this piston because of the expansion of the gas. Simple language मध्ये चाललंय. Now the pressure is P. Therefore force equal to pressure into area. Therefore force equal to pressure into area. Because of this applied force, there is expansion of the gas. Because of expansion of gas, that gas exerts a pressure on the piston, and because of the force of the gas, there is displacement of the piston, and the displacement of the piston is dx. So dx is the displacement of the piston. Now work done. What is the work done? Work done equal to force into displacement. So what is force? PA dx, but A into dx is volume, so PdV. So work done equal to PdV. एकदम सिंपल है. Pressure equal to force upon area. So force equal to pressure into area. So pressure into area. ह्या प्रेशरमुळं तो जो पिस्टन आहे त्या पिस्टनचं काय झालं, डिस्प्लेसमेंट झालं, आणि ते डिस्प्लेसमेंट किती आहे, dx. सो dw इक्वल टू pdv. नाउ w इक्वल टू इंटिग्रल dw. सो इट इज फ्रॉम vi टू vf. मग हे काय आलं बघा, दिस vi टू vf pdv. सो p इंटू vf मायनस vi. डेरिवेशन सगळ्यांना समजलं का मला सांगा. आपण परत एकदा रिपीट करूया, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आपण त्याला परत एकदा रिपीट करूया. 2 मिनिटं लागले मला शिकवायला. आपण परत एकदा रिपीट करूया. कन्सिडर ए पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ॲज शोन इन फिगर. द पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट इज अ thermodynamic system. A gas is enclosed in a piston cylinder arrangement. Because of expansion of gas exerts a pressure P on the piston. Because of this pressure, a force F is applied on the piston. Because of this force F equal to P into A, there is displacement of the piston. Let dx be the small displacement of the piston. Okay,
because of small displacement dx, this system performs a small work done dw. So dw equal to f into dx, but f equal to pa dx. A into dx is dv, area into displacement is dv, so work done equal to pdv. If vi is the initial volume and vf is the final volume, then work done equal to integral vi to vf pdv. So p into vf minus vi. याच्यावरती एक सॉल्ड एक्झाम्पल आहे, लगेच त्याला उरकून टाकू. आपल्या जीवाभावाचा चॅप्टर आहे हा, थर्मोडायनॅमिक्स. 7 पैकी 7 मार्क पडले पाहिजेत. कसाही पेपर येऊ द्या, आडवा उभा तिरका डायगोनल कसाही पेपर येऊ द्या, आपल्या जीवाभावाचा आहे तो म्हणजे थर्मोडायनॅमिक्स. बघा काय म्हटलंय, ए गॅस इज एनक्लोज इन अ सिलेंडर इज एक्सपांडेड टू डबल इट्स इनिशियल व्हॉल्यूम. मग आपण असं म्हणायचं व्ही आय इज द इनिशियल व्हॉल्यूम, व्ही एफ इज द फायनल व्हॉल्यूम, व्ही एफ इज द फायनल व्हॉल्यूम. व्हॉट इज द व्ही एफ? इट इज 2 times इनिशियल व्हॉल्यूम at a constant pressure of 1 atmosphere. So pressure is 1 atmosphere. Pressure is 1 atmosphere. 1 atmosphere ची व्हॅल्यू लक्षात ठेवा, 1.01 into 10 raised to 5 पास्कल. पास्कल म्हणजेच काय असतं? पास्कल म्हणजेच असतं न्यूटन पर मीटर स्क्वेअर. ओके, हाऊ मच वर्क इज डन? सो W equal to P into VF minus VI. So 1.01 into 10 raised to 5 VF is 2 VI minus VI. So 1.01 into 2 into 10 raised to 5 VI. Okay. A gas is enclosed in a cylinder is expanded to double its initial volume at a constant pressure of double its initial volume. 0.5 कसं काय आले? चेंज इन व्हॉल्यूम. काय केले काय माहिती, माझ्या बुद्धीनुसार तर एवढंच येते. ओके, कोणाला काही सुचवायचंय का? कोणाला काही सुचवायचं आहे का सांगा. Nm by 2. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. साइन कन्व्हेन्शन. 2 कुठून आला? अरे बाबा, प्रश्न वाच की, पुस्तक नाही वाटत तुझ्याकडं. ए गॅस इज एनक्लोज इन अ सिलेंडर इज एक्सपांडेड टू डबल इट्स इनिशियल व्हॉल्यूम. त्याचं व्हॉल्यूम डबल झालं, टू डबल इट्स इनिशियल व्हॉल्यूम. काहीतरी चुकलंय त्याच्यामध्ये, काहीतरी चुकलंय, जाऊ द्या. चला, साइन कन्व्हेन्शन. साइन कन्व्हेन्शन त्यांनी 0.5 दिलंय, 0.5 दिलंय त्यांनी, 0.5 दिलंय. साइन कन्व्हेन्शन बघा, वर्क डन बाय द सिस्टीम, वर्क डन बाय द सिस्टीम इज पॉझिटिव्ह, वर्क डन बाय द सिस्टीम इज पॉझिटिव्ह.
मग क्यू इक्वल टू काय आलं, डेल्टा यू प्लस डब्ल्यू. वर्क डन ऑन द सिस्टीम is negative. Work done on the system is negative. So Q equal to delta U minus W. समजले साइन कन्व्हेन्शन. एनर्जी इज रिलीज्ड, एनर्जी इज ॲब्सॉर्ब. रिलीज निगेटिव्ह, एनर्जी इज ॲब्सॉर्ब पॉझिटिव्ह. हे साइन कन्व्हेन्शन आहेत, हे साइन कन्व्हेन्शन आहेत. बघा एक्झाम्पल आपण नंतरच घेऊ, एक्झाम्पल नंतर घेऊ. हे एक्झाम्पल नंतर घेऊ 4.3. याच्यामध्ये स्पेसिफिक हीट लॅटेंट हीटचा प्रश्न दिलेला आहे, स्पेसिफिक हीट लॅटेंट हीटचा प्रश्न दिलेला आहे. बरं चला करून टाकू आपण, कशाला ठेवायचं, त्याला करून टाकू आपण 4.3ला. 4.3 1 kg ऑफ लिक्विड वॉटर इज बॉइल्ड ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड. बघा 1 kg ऑफ लिक्विड वॉटर इज बॉइल्ड ॲट, आता इथं मास दिलं आहे 1 kg, मास इज 1 kg, मास 1 kg दिलं आहे. इज बॉइल्ड ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड अँड ऑल ऑफ इट इज कन्व्हर्टेड इन टू स्टीम. ऑल ऑफ इट इज कन्व्हर्टेड इन टू स्टीम म्हणजे हे वॉटर होतं, हे वॉटर होतं. या वॉटरला काय केलं, बॉईल केलं, याला बॉईल केलं 100 डिग्रीमध्ये आणि याच्यापासून काय तयार झाल्या, फ्युम्स तयार झाल्या. म्हणजे काय तयार झाली, स्टीम. याच्यापासून स्टीम तयार झाली. बरोबर. इफ द चेंज ऑफ स्टेट टेक्स प्लेस ॲट द ॲटमॉस्फेरिक प्रेशर ऑफ, मग प्रेशर दिलं आहे 1.01 इंटू 10⁵ पास्कल. कॅल्क्युलेट द एनर्जी ट्रान्सफर टू द सिस्टीम. कॅल्क्युलेट द एनर्जी ट्रान्सफर टू द सिस्टीम. दुसरं, द वर्क डन बाय द सिस्टीम ड्युरिंग धिस चेंज. The change in internal energy of the system given volume of water changes from, volume म्हणजे initial volume दिलं आहे 1 into 10⁻³ मीटर क्यूब to a final volume of 1.671 1.671 मीटर क्यूब. ओके. बघा पहिलं काय विचारलंय, पहिलं द एनर्जी ट्रान्सफर टू द सिस्टीम. लिक्विड वॉटर चेंजेस टू अ सिस्टीम बाय ॲब्सॉर्बिंग द लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन. लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन इन केस ऑफ वॉटर दिस इज Q इंटू L इंटू M. आता यांनी बघा कसं मूर्खासारखी गणित तयार केलीत ना. लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन द्यायला पाहिजे, लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन. परत एक हा जर प्रॉब्लेम आला तर बोर्डाकडनं तुम्हाला गिफ्ट भेटेल. 4.2 जरी आला तरी बोर्डाकडनं गिफ्ट आहे आणि 4.3 आला तरी बोर्डाकडनं गिफ्ट आहे. कसं, लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन ऑफ वॉटर ही 2256 आहे. बरोबर की नाही. बघा क्यू काय आहे, क्यू एक गोष्ट लक्षात घ्या की 100 डिग्री सेंटीग्रेडला काय होतं, फेज चेंज होते. 100 डिग्री सेंटीग्रेडला फेज चेंज होते. द वॉटर इज कन्वर्टेड इन टू स्टीम. सो द लिक्विड इज कन्वर्टेड इन टू गॅस. लिक्विडचं काय झालं, गॅस. मग काय येणार, लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन इन टू मास. मास फार महत्त्वाचं आहे, कारण किती मासचं झालं याला फार महत्त्व आहे. मग लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन किती आहे, 2256 आणि मास 1 kg आहे. म्हणजे किती झालं, 2256 किलो जूल. 2256 किलो जूल. बघा हे 2256 जे आहे ना ते काय किलो जूल पर kg आहे. त्याला kgने मल्टिप्लाय केलं, kgला kg गेला म्हणजे किलो जूल राहिला. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, तिथं हायलाईट करा. Q इक्वल टू L इंटू M. Q इक्वल टू L इंटू M. तुम्हाला थर्मल प्रॉपर्टीज जो आहे 11वीचा लेसन, थर्मल प्रॉपर्टीज 11वीचा लेसन तो चांगला येत नाही आहे म्हणून हे कॉन्सेप्ट कळत नाही आहेत. मी परत एकदा तुम्हाला सांगतो बघा की 100 डिग्री सेंटीग्रेडला काय होतं, 100 डिग्री सेंटीग्रेडला असणारं वॉटर जे आहे त्या वॉटरचं कन्व्हर्जन स्टीममध्ये होतं. कशामध्ये होतं, स्टीममध्ये. मग ह्या 100 डिग्री सेंटीग्रेडला असणाऱ्या वॉटरचं कन्व्हर्जन स्टीममध्ये होतं.
स्टीममध्ये होतं, मग त्यावेळेस जी हीट दिली जाते दॅट हीट इज लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन. दॅट हीट इज लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन. बरोबर. 0 डिग्री सेंटीग्रेडला 0 डिग्री सेंटीग्रेडला सॉरी म्हणजे 0 डिग्री सेंटीग्रेडला काय तयार होतं, वॉटर तयार होतं. कशापासून? आईसपासून. बरोबर. त्या ठिकाणी पण फेज चेंज होते. मग त्या ठिकाणी पण आपण काय घेतो, लॅटेंट हीट घेतो. काय घेतो? लॅटेंट हीट. लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन, लॅटेंट हीट ऑफ सब्लिमेशन, लॅटेंट हीट ऑफ मेल्टिंग, ते सगळे लॅटेंट हीट आहेत. मग नेहमी लक्षात ठेवायचं की दिलेली हीट जी असते तो इथे काहीतरी कॉन्स्टंट असतो, इंटू मास असतं. बरोबर. फेज चेंजला इथं लॅटेंट हीट असते. काय असते? लॅटेंट हीट. आणि क्यू इक्वल टू स्पेसिफिक हीट इंटू मास कधी असतं? फॉर 1 डिग्री राईज. हे फेज चेंजला घडतं आणि हे प्रत्येक 1 डिग्री राईजला घडतं. म्हणजे मास इंटू लॅटेंट हीट फॉर फेज चेंज अँड मास इंटू स्पेसिफिक हीट फॉर एव्हरी 1 डिग्री राईज. समजलं का? मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन ऑफ वॉटर इज 2256 किलोजूल पर kg. चला, यातला ए संपला. यातला बी काय बघा. यातला बी काय? वर्डन काढायचंय. वर्डन इक्वल टू PdV. हे किती ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे? 1.01 इंटू 10⁵. दिस इज V2 मायनस V1. सो 1.01 इंटू 10⁵. फायनल व्हॉल्यूम किती आहे? 1671 काहीतरी आहे. बरोबर ना? 1.671 मायनस 1.0 इंटू 10⁻³ सो 1.01 इंटू 10⁵. हे सबट्रॅक्शन करावे लागेल आणि हे कॅल्क्युलेशन करावं लागेल. सो 1.67 मायनस 10⁻³ म्हणजे 0.1 0.01. बरोबर. मग 1.670 मायनस 0.001. बरोबर येणार आहे. माझं कधी कन्फ्युजन झालं की मी असं लिहितो 1/10 म्हणजे 0.1, 1/100 म्हणजे 0.01 आणि 1/1000 म्हणजे 0.001. बरोबर आहे ना? मग इथं 0, याची काही गरज नव्हती. 0 आला. इथं 7, इथं 6. हां, मग किती आलं? 1.01 इंटू 10⁵ इंटू 1.670. हे कॅल्क्युलेशन करा. तुम्हाला काय भेटेल? वर्क डन. भेटेल. तुम्हाला विचारलं चेंज इन इंटरनल एनर्जी. मग बघा, बाय फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स काय असतं? क्यू इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. ओके. क्यू इक्वल टू डेल्टा यू प्लस डब्ल्यू. मग डेल्टा यू काय येणार? क्यू मायनस डब्ल्यू. मग क्यू किती आलता? वरती आलता ना, 2256 मायनस ह्यांचं कॅल्क्युलेशन आलं आहे 1.69 किलोजूल. मग ते आन्सर येईल. ओके. इन शॉर्ट या प्रॉब्लेममध्ये क्यू इक्वल टू L इंटू एम, लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन किलोजूल पर kg. सेकंड W इक्वल टू P इंटू V2 मायनस V1. आणि तिसरं Q इक्वल टू U प्लस W. इन शॉर्ट समजलं? प्रॉब्लेम समजला? हा प्रॉब्लेम जर चुकून आला तर 3 किंवा 4 मार्काला येणार. ओके.
चला एक्झाम्पल 4.4. एक्झाम्पल 4.4. 104 kilojoule of work is done on a certain volume of gas. is done म्हणजे मायनस येणार. 104 kilojoule of work is done on a certain volume of gas. W निगेटिव्ह येणार कारण वर्क डन ऑन द गॅस आहे. वर्क डन ऑन द गॅस आहे. इफ गॅस रिलीजेस, गॅसने रिलीज केली हीट, Q इक्वल टू 125 kilojoule. रिलीज केली म्हणजे मायनस, रिलीज केली म्हणजे मायनस, ॲब्सॉर्ब केली म्हणजे प्लस. कॅल्क्युलेट द चेंज इन इंटरनल एनर्जी. सो Q इक्वल टू काय आहे? U प्लस डब्ल्यू. Q इक्वल टू काय? U प्लस डब्ल्यू. बरोबर, तुम्हाला U काढायचा आहे. सो Q मायनस डब्ल्यू मायनस 125 प्लस 104 म्हणजे मायनस 21 किलोजूल, मायनस 21 किलोजूल. ओके, काही करतात. रिमेंबर धिस. बघा, द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स गिव्स द रिलेशनशिप बिटवीन द हीट ट्रान्सफर, वर्क डन अँड चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम. म्हणूनच तो फॉर्म्युला Q इक्वल टू U प्लस डब्ल्यू. नेक्स्ट, थर्मोडायनामिक स्टेट व्हेरिएबल्स. थर्मोडायनामिक स्टेट व्हेरिएबल्स. बघा, त्याच्यामध्ये कॉलम नंबर 2 मध्ये बघा पहिल्या 3 लाईन. इट इज एनी मेजरेबल or observable characteristics or property of a system when the system remains in equilibrium. A property is also called as state variable. A property is also called as state variable. बरोबर. मग define state variable. Define state variable. Define state variable. Any measurable, observable characteristics or property of a system when the system remains in equilibrium is called as state variable. Define state variable. Any measurable, observable characteristic or property of a system when it is in thermodynamic equilibrium. बघा, सिस्टीमची जेव्हा सिस्टीम थर्मोडायनामिक इक्विलिब्रियममध्ये असते, जेव्हा सिस्टीम म्हणजे पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट, पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट म्हणजे थर्मोडायनामिक सिस्टीम, जेव्हा पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट ही थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियममध्ये असते आणि त्या थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियममधली एखादी मोजलेली, ऑब्झर्व केलेली क्वांटिटी म्हणजे, कॅरेक्टरिस्टिक म्हणजे, प्रॉपर्टी म्हणजे स्टेट व्हेरिएबल. फॉर एक्झाम्पल, समजा आपण पाणी तापवतोय आणि आपण काय ऑब्झर्व केलं? टेम्परेचर. आपण मेजर केलं, आपण ऑब्झर्व केलं. जे मेजर केलेलं असतं, जे ऑब्झर्व केलेलं असतं, जी मेजर केलेली कॅरेक्टरिस्टिक असते, जी ऑब्झर्व केलेली कॅरेक्टरिस्टिक असते, जी मेजर केलेली प्रॉपर्टी असते, जी ऑब्झर्व केलेली कॅरेक्टरिस्टिक असते, प्रॉपर्टी असते, त्याला काय म्हणायचं? स्टेट व्हेरिएबल. सो एनी मेजरेबल, ऑब्झर्वेबल कॅरेक्टरिस्टिक ऑर प्रॉपर्टी, कॅरेक्टरिस्टिक किंवा प्रॉपर्टी हे दोन शब्द एकमेकांना ऑर आहेत, ऑफ ए सिस्टीम, केव्हा? जेव्हा ती सिस्टीम थर्मोडायनामिक इक्विलिब्रियममध्ये असते, देन इट इज कॉल्ड ॲज स्टेट व्हेरिएबल. मग इथं क्वेश्चन आहे, डिफाईन स्टेट व्हेरिएबल. Any measurable, observable characteristic or property of a system when it is under thermodynamic equilibrium is called as state variable. Any measurable, observable characteristic or property of a thermodynamic system when it remains constant under thermodynamic equilibrium is called as state variable. डेफिनेशन पार्ट झाली. डेफिनेशन पार्ट झाली. तुम्हाला एखादा असा प्रश्न विचारतील बघा, असा प्रश्न विचारतील, स्टेट, स्टेट नाही, डिफाईन, डिफाईन स्टेट व्हेरिएबल अँड एनलिस्ट एनी फोर स्टेट व्हेरिएबल्स. मग लिहायचं डेन्सिटी, व्हॉल्यूम, टेम्परेचर, बरेच येतात तुम्हाला. असं तुम्ही शब्दात लिहा, शब्दात लिहा. डेन्सिटी, व्हॉल्यूम, टेम्परेचर, प्रेशर. बरोबर, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर, डेन्सिटी.
दीज आर द स्टेट व्हेरिएबल्स. आता याच्यामध्ये इंटेन्सिव्ह आणि पुढचं एक्सटेन्सिव्ह. इंटेन्सिव्ह अँड एक्सटेन्सिव्ह. इट इज इंडिपेंडंट ऑन मास. इट इज डिपेंड ऑन मास. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज डज नॉट डिपेंड अपॉन साईज. साईजवर डिपेंड नसतात. डज नॉट डिपेंड अपॉन साईज. एक्सटेन्सिव्ह डिपेंड अपॉन साईज. मी सांगितलंय तुम्हाला, लेट दिस सिस्टीम बी डिवाइडेड इंटू 2 इक्वल कंपार्टमेंट्स. ही सिस्टीम आहे आणि या सिस्टीमचे 2 इक्वल कंपार्टमेंट्स केले, ईच विथ हाफ द ओरिजिनल व्हॉल्यूम. वी नोटिस दॅट प्रेशर, इथं प्रेशर P, इथं प्रेशर P, इथं टेम्परेचर T, इथं टेम्परेचर T, इथं डेन्सिटी रो आर सेम इन बोथ कंपार्टमेंट्स. दीज आर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. या इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज आहेत. बरोबर. मास, इथं M1, इथं M2, मास डिव्हाइड झालं. इंटरनल एनर्जी U1, U2 डिव्हायडेड इन 2 कंपार्टमेंट्स. मग या आहेत एक्सटेन्सिव्ह. कळलं. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय? इट इज इंडिपेंडंट. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय? इट इज इंडिपेंडंट ऑन द साइज ऑफ द मॅटर. एक्सटेन्सिव्ह इट इज डिपेंड ऑन द साइज ऑफ द मॅटर. ओके. याच्यामधली महत्वाची कोणती आहे? डेन्सिटी. डेन्सिटी इज इंटेन्सिव्ह. तो फार महत्वाचा प्रश्न आहे. समजलं इथपर्यंत? समजलं का इथपर्यंत? बोला, इथपर्यंत समजलं का? आपल्या जीवाभावाचा लेसन आहे कोणता? थर्मोडायनामिक्स. नेक्स्ट इज थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. थर्मोडायनामिक इक्विलिब्रियममध्ये केव्हा असतं? जेव्हा तो थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतो, मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये असतो आणि केमिकल इक्विलिब्रियममध्ये असतो. तो थर्मल इक्विलिब्रियममध्ये असतो, तो केमिकल इक्विलिब्रियममध्ये असतो आणि तो मेकॅनिकल इक्विलिब्रियममध्ये असतो. मग पहिलं इक्विलिब्रियम आहे मेकॅनिकल इक्विलिब्रियम. इफ नो अनबॅलन्स फोर्स इज ॲक्टिंग, if no unbalanced force is acting on the thermodynamic system, if no unbalanced force is acting on the thermodynamic system, then that system is in mechanical equilibrium. तर ती सिस्टीम मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये असते. if the temperature of the system remains constant throughout the process, then that system is in thermal equilibrium. तर त्यावेळेस ती सिस्टीम थर्मल इक्विलिब्रियममध्ये असते. देन इट इज केमिकल इक्विलिब्रियम. इफ द केमिकल कंपोजिशन ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट थ्रूआउट द प्रोसेस, then it is in chemical equilibrium. Any system which is under thermal, chemical and mechanical equilibrium is called as thermodynamic equilibrium. 3 मार्काचा प्रश्न आहे. 3 मार्क्सचा क्वेश्चन आहे. What is thermodynamic equilibrium? 3 marks question. What is thermodynamic equilibrium?
ओके, म्हणजे इनिशियल व्हॉल्यूम 0.5 द्यायचं राहिले. ठीक आहे, चालेल चैतन्य, थँक्यू. चला आपण 4.6 पर्यंत पोचलो आहे. थर्मोडायनॅमिक स्टेट व्हेरिएबल पण आपण सांगितलं. बघा आता पेज नंबर 84 वरती बघा, थर्मोडायनॅमिक स्टेट व्हेरिएबल्स इक्वेशन ऑफ स्टेट. ओके, हां, इन सिम्पल वर्ड्स, तिरक्या अक्षर ते बघा सेकंड पॅराग्राफमध्ये. इन सिम्पल वर्ड्स थर्मोडायनॅमिक स्टेट व्हेरिएबल्स डिस्क्राईब द इक्विलिब्रियम स्टेट्स ऑफ ए सिस्टीम. ठीक आहे. हां, आता आपल्याला पाहिजे इक्वेशन ऑफ स्टेटची डेफिनेशन. इक्वेशन ऑफ स्टेटची डेफिनेशन. डिफाईन इक्वेशन ऑफ स्टेट. Define equation of state. Define equation of state. The mathematical relation between the state variables is called equation of state. The mathematical relation between the mathematical relation between the state variables. The mathematical relation between the state variables. The mathematical relation between the state variables is called equation of state. The mathematical relation between the state variables is called equation of state. मग इक्वेशन ऑफ स्टेट लिहिलं का नेहमी खाली असं लिहायचं, दिस इज एफ ऑफ पी व्ही टी इक्वल टू 0 अँड पी व्ही इक्वल टू एन आर टी. हे लिहिलंच पाहिजे इक्वेशन ऑफ स्टेटमध्ये. इक्वेशन ऑफ स्टेटमध्ये हे लिहिलंच पाहिजे. ओके, ठीक आहे. नंतर पी व्ही डायग्रॅम काढतो आपण. पी व्ही डायग्रॅम काढतो. पी व्ही डायग्रॅम मग याच्यामध्ये ही स्टेट 1 आहे, ही स्टेट 2 आहे. स्टेट 1 पासून स्टेट 2 पर्यंत जो चेंज झाला दॅट इज कॉल्ड ॲज थर्मोडायनामिक प्रोसेस. त्याला आपण म्हणतो थर्मोडायनामिक प्रोसेस. ओके, आता 4.6.3 मध्ये पी व्ही डायग्रॅम एक्सप्लेन केलं आहे आणि खाली तिरक्या अक्षरामध्ये जे लिहिलं आहे पेज नंबर 85 वरती पहिल्या कॉलममधला 1 2 3 4 नंबरचा पॅरेग्राफ, खालून दुसरा पॅरेग्राफ बघा. सिन्स धिस इंटिग्रल रिप्रेझेंट्स द वर्क डन इन चेंजिंग द व्हॉल्यूम ऑफ गॅस, द एरिया अंडर द पी व्ही डायग्रॅम ऑल्सो रिप्रेझेंट्स वर्क डन. तुम्हाला विचारलं व्हॉट इज वर्क डन, डिफाईन वर्क डन. द एरिया अंडर द प्रेशर व्हॉल्यूम डायग्रॅम इज कॉल्ड ॲज वर्क डन. Define work done. The area under the PV diagram is called as work done. मग आपण एक डायग्रॅम काढायची, अशी डायग्रॅम काढायची. इथं लिहायचं प्रेशर, इथं लिहायचं व्हॉल्यूम आणि ह्या कर्वच्या खालचा जो एरिया आहे ह्या एरियाला म्हणायचं वर्क डन. पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार. ओके, आता आपल्याला घ्यायचं पॉझिटिव्ह वर्क डन विथ व्हॅरिंग प्रेशर, निगेटिव्ह वर्क डन विथ व्हॅरिंग प्रेशर अँड पॉझिटिव्ह वर्क ॲट कॉन्स्टंट प्रेशर. तीनही डायग्रॅम बघा पेज नंबर 85 वरती. सर ते एकदा सांगा ना, म्हणजे काय सांगा. ते म्हणजे काय. हां पी व्ही इक्वल टू एन आर टी होय. बघा त्याचा क्वेश्चन असतो डिफाईन इक्वेशन ऑफ स्टेट. हा प्रश्न आहे, डिफाईन इक्वेशन ऑफ स्टेट. मग तुम्ही डेफिनेशन काय लिहिणार. डेफिनेशन द मॅथमॅटिकल रिलेशन between the state variables is called as equation of state. मग तुम्ही दुसरा पॉईंट लिहिणार. in general equation of state is function of pressure volume temperature equal to 0.
आणि त्याचं एक्झाम्पल आयडियल गॅस इक्वेशन. सो पी व्ही इक्वल टू NRT. प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचर मधलं रिलेशन, प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचरमधलं मॅथमॅटिकल रिलेशन म्हणजे काय? प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचरमधलं मॅथमॅटिकल रिलेशन म्हणजे काय? इक्वेशन ऑफ स्टेट. मग फंक्शन असतं ना, फंक्शन ऑफ पी व्ही टी, फंक्शन ऑफ एक्स, फंक्शन ऑफ वाय, तसं फंक्शन ऑफ पी व्ही टी इक्वल टू 0. मग त्याचं सगळ्यात सुंदर एक्झाम्पल कोण आहे? प्रेशर व्हॉल्यूम टेम्परेचरमधलं लावलेला काय म्हणतात रिलेशन कोणतं आहे? पी व्ही इक्वल टू NRT. समजलं आत्ता? ओके. आपण 8:30 ते 9 ब्रेक घेणार बरं का. 8:30 ते 9 ब्रेक घेणार. तुम्हाला वाटेल 7 ते 10 कंटिन्युअस शिकवणार आहे का? अजिबात नाही, मी पण माणूस आहे. बघा याच्यावरती प्रश्न काय आहे बघा. क्वेश्चन बघा, क्वेश्चन पेज नंबर 107 वरती क्वेश्चन आहे. पेज नंबर 107 वरती क्वेश्चन आहे. ड्रॉ ए PV डायग्राम अँड एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह वर्क. गिव वन एक्झाम्पल इच. ड्रॉ ए PV डायग्राम अँड एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह वर्क. गिव वन एक्झाम्पल इच. ड्रॉ द PV डायग्राम करा असं सांगितलं आहे आणि त्यांनी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्क डन विचारलं आहे विथ वन एक्झाम्पल. ओके चला मग आपण पहिलं म्हणायचं, आपण काय म्हणायचं? पॉझिटिव्ह वर्क विथ व्हॅरिंग प्रेशर. दुसरं निगेटिव्ह वर्क विथ व्हॅरिंग प्रेशर. तुमच्यासमोर पेज नंबर 85 आहे त्यामुळे मी कसं पण लिहितो आहे बरोबर. ओके तुम्ही सुरुवातीला काय म्हणायचं? सुरुवातीला असं म्हणायचं कन्सिडर ए piston cylinder arrangement. Consider a piston cylinder arrangement in which a gas is enclosed in the cylinder. Gas is enclosed in a cylinder. Now the gas is expanded from the state 1 to 2. बघा आता हा जो गॅस आहे हा गॅस एक्सपांड झाला आहे फ्रॉम 1 to 2 म्हणजे 1 पासून 2 पर्यंत हा गॅस काय झाला आहे? एक्सपांड झाला आहे. सो देर इज एक्सपान्शन. मग एक्सपान्शन आहे फ्रॉम 1 to 2. मग त्याच्या खालचा जो एरिया आहे त्याच्या खालचा एरिया म्हणजे एरिया अंडर द कर्व रिप्रेझेंट्स द वर्क डन. मी आता तुम्हाला तेच म्हटलं ना. Let the gas is expanded from the initial state 1 to initial state 2 as shown in figure. त्याला नाव द्या figure A. Now area under the curve is work done. Since आता इथं काय महत्त्वाचं आहे बघा. Since V2 is greater than V1 therefore V2 minus V1 is greater than 0 म्हणजेच काय? पॉझिटिव्ह. Therefore PdV is greater than 0 म्हणजे पॉझिटिव्ह. आता आपल्याला घ्यायचं आहे निगेटिव्ह वर्क डन. A gas is compressed from initial state 1 to final state 2. आता इनिशियल इथं होता बघा 1ला आणि तो स्टेट 2ला काय झाला? कॉम्प्रेस झाला. मग मला सांगा तुम्ही काय म्हणणार?
V1 हा मोठा आहे V2 पेक्षा, बरोबर. मग V2 मायनस V1 काय येणार, याच्यामध्ये 0 मोठा येणार, हा निगेटिव्ह येणार. मग P इंटू V2 मायनस V1 निगेटिव्ह येणार, म्हणजे वर्डन काय येणार, निगेटिव्ह येणार. ओके. आणि नेक्स्ट पॉझिटिव्ह वर्डन विथ युनिफॉर्म प्रेशर. पॉझिटिव्ह वर्डन विथ युनिफॉर्म प्रेशर. मग पॉझिटिव्ह वर्डन विथ युनिफॉर्म प्रेशर, या ठिकाणी प्रेशर काय आहे, कॉन्स्टंट 1 to 2. ओके, 1 to 2. आता मला सांगा इथं काय झालं आहे, V2 इज ग्रेटर दॅन V1. मग V2 मायनस V1 काय आलं, पॉझिटिव्ह, बरोबर. मग P इंटू V2 मायनस V1 काय आला, पॉझिटिव्ह, म्हणजे वर्डन काय आलं, पॉझिटिव्ह. समजलं का. 4 मार्काचा प्रश्न आहे, 4 किंवा 3 मार्काचा प्रश्न आहे. आता मला सांगा, जर हा प्रश्न आला, तुम्ही असे हेडिंग दिले, मस्तपैकी 2-4 वाक्य लिहिली आणि अशा सुंदर डायग्रॅम काढल्या, शेजारी असं पेननी लिहिलं, इथं काय आहे, V2 जास्त आहे, V2 इज ग्रेटर दॅन V1. मग V2 मायनस V1 इज ग्रेटर दॅन 0. पॉझिटिव्ह लिहा, इथं निगेटिव्ह लिहा, इथं पॉझिटिव्ह लिहा. नेक्स्ट इज थर्मोडायनामिक प्रोसेस. डिफाईन थर्मोडायनामिक प्रोसेस. थर्मोडायनामिक प्रोसेसमध्ये मी एक शब्द सांगितला होता, कोणता, प्रोसिजर. थर्मोडायनामिक प्रोसेसमध्ये मी एक शब्द सांगितला होता, प्रोसिजर. काय सांगितलं होता, प्रोसिजर. बघा पेज नंबर 86 वरती डेफिनेशन आहे. ए थर्मोडायनामिक प्रोसेस इज अ प्रोसिजर बाय विच द इनिशियल स्टेट ऑफ ए सिस्टीम चेंजेस टू इट्स फायनल स्टेट. A thermodynamic process is a procedure. A thermodynamic process is a procedure by which the initial state of a system changes to its final state. A thermodynamic process is a procedure. काय घडतं, in which the initial state of a system changes to its final state. थर्मोडायनामिक प्रोसेस ही काय, प्रोसिजर आहे. त्याच्यामुळं काय घडतं, इनिशियल स्टेट जी आहे ती फायनल स्टेटला पोचते. थर्मोडायनामिक प्रोसेस इज अ प्रोसिजर बाय विच द इनिशियल स्टेट ऑफ ए सिस्टीम चेंजेस टू इट्स फायनल स्टेट. द इनिशियल स्टेट ऑफ ए सिस्टीम चेंजेस टू इट्स फायनल स्टेट. इट इज कॉल्ड ॲज थर्मोडायनामिक प्रोसेस. त्याला आपण म्हणतो थर्मोडायनामिक प्रोसेस. येस, प्रोसिजर असा शब्द मी सांगितला होता. चला पुढचा प्रश्न, जो कोणालाच लिहिता नव्हता आला आणि जो आपल्या नोट्समध्ये पण नाही आहे, तो प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. आज आपण कितीही जरी वाजले तरी मी थर्मोडायनामिक्स आपण पूर्ण करणार आहोत. विथ प्रॉब्लेम्स आपण थर्मोडायनामिक्स पूर्ण करणार आहोत, बरोबर. मग आपल्याला राहतो ऑसिलेशन आणि सुपरपोजिशन ऑफ वेव्हज. सुपरपोजिशन ऑफ वेव्हजमध्ये माझं एक आर्टिकल शिकवायचं राहिलं आहे, ते म्हणजे लॉज ऑफ स्ट्रिंग आणि त्याचं सोनोमीटरनी व्हेरिफिकेशन राहिलं आहे. तो क्वेश्चन घ्यायचा आहे, ओके. आता हा प्रश्न आपल्या नोट्समध्ये पण नाही. शो दॅट वर्डन इज अ पाथ फंक्शन. शो दॅट वर्डन इज अ पाथ फंक्शन. हे आपल्याला प्रूव्ह करायचे.
याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिल्यांदा एक थर्मोडायनामिक स्टेट घ्या, पहिल्यांदा एक थर्मोडायनामिक सिस्टीम घ्या आणि त्या थर्मोडायनामिक सिस्टीमच्या वेगवेगळ्या प्रोसेस ड्रॉ करा. म्हणजे एक कॉमन जनरल डायग्रॅम पहिली काढायची, जनरल डायग्रॅम काढायची. बघा सिस्टीम A to C, A to C, C to B, B to D and again D to A. आता पहिला पाथ आहे A to B. First path is A to B. It is path 1. Okay. Second path is A to C, C to B. So A to C, C to B. लक्षात ठेवा, इनिशियल स्टेट इज A and final state is B. Initial state, final state is B. बघा ही सेकंड झाली. नाव थर्ड घ्यायची आपल्याला. थर्ड A to D आणि D to B. दिस इज थर्ड. ही जनरल डायग्रॅम झाली. आता ही डायग्रॅम काढण्यापूर्वी तुम्हाला काहीतरी लिहावं लागेल. कन्सिडर ए फिगर A. कन्सिडर इथं हे तर लिहा, हे नाही लिहिलं 0 मार्क आहे. काय चाललंय इथं पी व्ही डायग्रॅम चालली. फिगर A. Consider figure A, which describes different ways in which we can change the state of system. The system initially at state A and the final state it B. Okay, at initial state pressure is PI, volume is VI. At final state pressure is PF, volume is VF. ओके, पहिलं वाक्य काय म्हटलंय बघा. वाक्य काय म्हटलंय, कन्सिडर फिगर A which describes the different ways in which we can change the state of system. The system initially is at state A where initial pressure is PI and initial volume is VI. This system reaches to final state B where pressure is PF and volume is VF. हे झालं. आता पहिली प्रोसेस फिगर B. इथं म्हणायचं कन्सिडर फिगर B. Here the system, here the thermodynamic system changes its state from A to B by path 1. Draw its PV diagram. त्याची PV diagram काढली. Draw area under the curve. बघा फिगर B shows the path 1 followed by the system where the state 1 changes to state B. Draw its area under the curve. याचा एरिया अंडर द कर्व काढला, विच रिप्रेझेंट्स द वर्क डन. या ठिकाणी हे वर्क डन आहे. तिसरं घ्यायचं. परत एकदा पी व्ही डायग्रॅम. तिसऱ्यामध्ये काय होतंय, ए पासून सी पर्यंत जातोय आणि सी पासून बी पर्यंत जातोय. दिस इज द पाथ बी. ओके, आता याचा आपण काढणार एरिया अंडर द कर्व. याचा एरिया अंडर द कर्व काढला. हा झाला एरिया अंडर द कर्व. परत तिसरं कसं आहे, ए टू डी आणि डी टू बी. मग याचा एरिया अंडर द कर्व, हा झाला. मला सांगा कोणता एरिया मोठा आहे, कोणतं वर्डन मोठं आहे, W1, W2, W3. मग तुम्ही काय म्हणणार, फ्रॉम अबोव फिगर्स
W2 is greater than W1 is greater than W3. So W2 is greater than W1 is greater than W3. बरोबर. So here initial state and final state is A and B is same for all the three processes 1, 2 and 3. But work done in figure B, in figure C is more than the figure B and D. Therefore, the work done depends upon the path followed by the system. काय नाही, ह्या चार डायग्राम तुम्ही काढल्या ना, ह्या चार डायग्राम तुम्ही काढल्या, ह्या चार डायग्राम तुम्ही काढल्या का तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स देणार आहेत. समजलं. याच्यात लिहिण्यासारखं खूप आहे, किती लिहू शकता तुम्ही. बघा म्हणून म्हटलं आहे पेज नंबर 87 वरती, we conclude that the work done by a system depends not only on the initial state and final state but also on the intermediate state, that is on the paths along which the change takes place. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. आपला बराचसा भाग झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे थर्मोडायनामिक प्रोसेस आणि त्याचे प्रॉब्लेम्स. 9 वाजता भेटूया आपण. 9 वाजता भेटूया आपण. म्हणजे आपला हा एक लेसन 7 मार्क्सचा कंप्लीट होईल. ओके, तुम्ही अभ्यास करत राहा. फिजिक्स 2चा अभ्यास करत राहा. ओके, चलो बाय बाय. ब्रेक घेऊया आपण. 9 वाजता परत भेटणार आहोत. चलो बाय. जेवण करून घ्या.